मांडव त्यांनी खूप गाजवलेले. डोंगरपाडा गावात सुद्धा मग मारंबरपाड्यात नारंगीत दरवर्षी होळीला येतात. आता त्यांची कमी आम्हाला पुढच्या वर्षी उतावळीत नक्की कमी पडेल. आणि स्वीपचा फटका, पहिला चेंडू. चला, एक महत्वाची मॅच, MCC कटाई. चला, सामन्याच्या दिशेने वळा. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या 5 धावा, 2 चेंडू, 5 धावा, MCC काटाई. आणि धनु पाटील आमचे बंधू आता चुकी करताना. जस्ट मुंबई सेंट्रलला उतरला मी, एक गणाकाती चौकार. पुन्हा एकदा शेटच्या दिशेने मिरकावून दिलं. धनु पाटील याला कुठेतरी बीट करून चेंडू तुझी मारे शापार. छापा काटा उडवला, छापा काटा उडवला, त्याचा मीटा नाही बघा. छापा काटा उडवला. थँक्यू. वाडीवचे जाणावाना आवाज, टिकू सिंगर यांचा हा आवाज होता. गाणं ऐकायला भेटेल. कट करण्याचा प्रयत्न. आता निर्धाव चेंडू जी सांगता, लगातार 2 चौकार आले, तद्नंतर निर्धाव चेंडू. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन बोललेली आहे ती 13. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू, 13-13 ही मॅच. कोण घेऊन जाणार ही मॅच? बॅट का किनारा और विकेट कीपर का? बहुत अच्छे से सहारा था. विषय यष्टीरक्षक बदलले. दीपू पाटील आतापर्यंत यष्टीरक्षक करत होते. घेऊया छोटासा ब्रेक. त्याचा मीठा नाही बघा. या बाबूला हरवायचं टाकून पाटील वाड्यावर येऊन बघा. या बाबूला हरवायचं टाकून पाटील वाड्यावर येऊन बघा. रोज सकाळी उठल्यावर कोण बाबूचा आल्यावर. रोज सकाळी उठल्यावर बाबू चला. जर का टिकू सिंगरचा जर कोणाला कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर MCG संघाचे ओनर नयन पद्माकर मांगेला यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. टिकू सिंगर यांचे खास मित्र आहेत. त्यांच्याकडे मांडवाला, गणपतीला आणि होळीला तेच असतात. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि एक चौकार येतोय मैदानाच्या आतमध्ये. स्टेटच्या दिशेने भिरकावून दिला जोगित पाटील याच्या गोलंदाजीवर. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन बोलली ती 17. आता या मॅचमध्ये हरीश बनतोय का मोरेगाव चॅलेंजरसाठी खतरा? पुन्हा एकदा गॅप मध्ये, गॅप मध्ये. त्या टेबलवर सावकाश मारायचे. टेबल जर का पडलं तर कुठेतरी लॉस होऊ शकतं प्रेक्षक वर्गांना डोंगर पडायच्या. आता काटा उगवलाय मैदानाच्या आतमध्ये. हरीश चौकारांची आतिषबाजी करताना दिसतोय. हरीश काय चौकारांची आतिषबाजी करताना दिसते. पुन्हा एकदा बॅट का किनारा और गुड गुड. यष्टी रक्षक एक चांगलं क्षेत्ररक्षण. पंच फक्त सिंगल आली ना? ओके, फक्त सिंगल. बॉल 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 घ्यायचंय. आता धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्येत भर होताना दिसते. 22, 4 चेंडू, 22 धावा. आणि वाईड वाईड पंच वाईडचा इशारा करून दाखवताना 23 धावा.
स्विफ्ट मारण्याचा प्रयत्न. धावसंख्येचा विचार केला दत्त, धावसंख्या धावांमध्ये 24, पाच चेंडू 24 धावा जोगीत पाटील शेवटचा. पंच तो नऊ होता का, नऊ प्लस होता, सॉरी मग चार बॉल, मग 25 धावा झाल्या. कोलवा टप्प्याचा चेंडू, त्या चांगल्या चेंडूला पूर्णपणे सन्मान करून करून दाखवलं. शेवटचा चेंडू, धावसंख्या 26, नो प्लस वन होता त्या बॉलवरती, तर 26 धावा झाल्या. फिरून मारण्याचा प्रयत्न पण एकेरी धाव्यांनी संतुष्ट. 27 धावा षटकाची समाप्ती, दुसऱ्या षटकानंतर 27 धावा 27 रन ऑन बोर्ड. फिरकावून देण्याचा प्रयत्न पण आता कुठेतरी एक चांगले खेळ. स्ट्रेटच्या दिशेने चौकार, एक स्ट्रीटच्या दिशेने धावसंख्या 32, 32 धावा. सुरेख सुरेख एक चांगली गोलंदाजी, अशी ट्रेन जलद गतीने येते या गोलंदाजाची. अतुल नेहमी महत्वाचा षटक हातळतो. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पोचलेली आहे 32. तीन चेंडू, पुन्हा एकदा स्वीप मारण्याचा प्रयत्न पण आता धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पोचली ती डबल 33 रन बोर्ड. भिरकावून देण्याचा प्रयत्न, चांगलं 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 क्षेत्ररक्षण जयेश पाटील. आता टिकू सिंगरचा उल्लेख केला तर आमच्या सफाई विभागातील जयेश पाटील हे सुद्धा नाव ऐकलं असेल. चांगला फटका. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पोचले 35. तिसऱ्या षटकाची समाप्ती, 35 धावा ऑन बोर्ड. बोल बाबू, आले ना? हा आले. अरे 300 रुपये तरी पाठवायचे ना रे, म्हणजे मी त्याच्या 200 रुपये पुरून मी कुर्ता घेतला असता ना उद्या मस्त कोंबरावली साठी. मग चालेल, मी तुला उद्या 100 रुपये पाठवते. आता आहे ना ओर फुल झाले, तर आता जाणार नाही. उलट ते पण आहे ना दुसऱ्याच्या जेवण करायला सांगितलं. हा चालेल, उद्या तुला मी पाठवतो, टेन्शन नको घेऊ. स्वप्नील पण, अरे मी काय सांगते, थँक्यू. एक महत्वाचा शेवटचा षटक, निर्णायक षटक. फुलटा चेंडू दिशा दाखवण्याचा प्रयत्न, एक चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं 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 क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पुढे 36 रन बोर्ड, 36 धावा. 36 धावा. अतिरिक्त धाव, यस नो यस नो यस नो यस नो यस नो यस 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 सेफली कम्प्लीट. व्हाइट प्लस वन अशा दोन धावा धावफळकामध्ये ऍड होताना शेवटी सेफ रित्या पोहोचलेली आहे. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या 38 रन ऑन बोर्ड. पुलटा चेंडू शेटच्या दिशेने भिरकावून देण्याचा प्रयत्न आणि चेंडू जातो सीमारेषा पार. धावसंख्येचा विचार केला तर दोन चेंडू 42 धावा. आता एमसीसी काटाई संघ एक पॉवरफुल बॅटिंग करताना दिसतोय. वाईड ना कुठेतरी नुकसानकारक ठरणार आहे. हा वाईड आहे ना, एक्स्ट्राचे जास्त रन कॅल्क्युलेट होतात नंतरला, तरी कुठेतरी एक दुःखद असतं. आता या मोरेगाव चॅलेंजर्स जोगेत पाटील, धनू पाटील चेहऱ्यावरती हावभाव सर्व काही सांगू शकतात. आता यांच्या फुलटा चेंडू, आता विकेट
बोल द्यायचं बोल द्यायचं. तीन चेंडू, एक चांगली गेट घरीश, एक चांगलं बॅक टू द पवेलियन जाताना दिसतात. एज जस्टीचा नंबर वन क्रिकेट दाखवून देताना हरीश प्रोत्साहित करायचा. MCC काटाई संघ टायाने त्यांचं स्वागत करायचं डगआउटमध्ये. एक चांगली खेळी मैदानाच्या आतमध्ये त्यांनी दाखवली. चौकारांची आतिषबाजी त्यांच्या बॅटमधून दिसली. फुलटा चेंडू लांगोनच्या दिशेने आणि चेंडू ट्रॅव्हल केला सीमारेषा पार. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या 48, 48 धावा झालेल्या आहेत. आता प्रेशर वाढणार आहे, आता प्रेशर या सामन्याचं तापमान कुठेतरी वाढताना दिसणार आहे. 48 रन पुन्हा एकदा चांगलं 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 क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये. षटकार चला नेक्स्ट मॅच चा टॉस असेल. यानंतरची मॅच स्वामी समर्थ विरुद्ध MCC दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल. चला MCC विरुद्ध स्वामी समर्थ दोन्ही संघाच्या कर्णधार टॉस. नाण्यापैकीसाठी मी आदरणीय भावेश म्हात्रे साहेब यांना विनंती असेल, त्यांनी टॉससाठी यायचं आहे. अच्छा मयूर DJ यांना विनंती असेल, मयूर त्याला विनंती असेल टॉससाठी यायचं आहे. धावसंख्या टार्गेट असणार आहे ते 50. स्वीप मारण्याचा प्रयत्न पण आता औरद्विना एक संघ व्हॉलंटियर. आकाशजी गरद यांना विनंती असेल, त्यांनी समालोचन कक्षाकडे यायचंय.
आयोजन कमिटीकडून ही सूचना आलेली आहे, 2 रनची पेनल्टी लागणार आहे एमसीसी काटाई या संघाला. बघा इतक्या वेळ कोणी ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं, हे नियम वसई विरार बॉक्स विरार क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत सुद्धा आहे की एक खेळाडू कंपल्सरी समालोचन कक्षामध्ये आणि एक खेळाडू डगआउटमध्ये कंपल्सरी आहे, हे नियम आहेत. या नियमांचा विचार केला तर या नियमावरून जेव्हा मी समालोचन कक्षाची मॅचला स्टार्ट केली तेव्हाच उल्लेख केला होता की अतिरिक्त खेळाडू नसल्या आल्या कारणाने 2 रनची पेनल्टी आयोजन कमिटीकडून सांगण्यात आले. चला सहकार्य करायचं आहे, आयोजन कमिटीकडून सूचना आलेली आहे. चला एमसीसी संघ जे चाहते एक अष्टपैलू खेळाडू आदरणीय सरफराज शेख यांचं सुद्धा अक्ष 11 डोंगरपाडा चषकमध्ये हार्दिक स्वागत, आगतम स्वागतम सुस्वागतम. एक अष्टपैलू खेळाडू एमसीसी कुठेही मॅच असतील तेव्हा वेळात वेळ काढून आपल्या मॅच बघायला येतात आणि प्रत्येक प्लेअरला सहकार्य करतात. एक सपोर्टिव्ह बेस, फॅन बेस आणि एक चांगलं सहकार्य असते. सरफराज भाई यांचा सुद्धा मनापासून आभार असेल. चला सामना सुरू करायचा आहे, वेळेचं आधीच थँक्यू. चला पेनल्टी कॅन्सल झालेली आहे, हार्ड लक येतोय मोरेगाव चॅलेंजर्स. आणि धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन बोललेली 2 2 चेंडू 2 धाव. चला तुमच्या संघात जर का 16 खेळाडू रजिस्टर असतील तर त्यात फक्त 13 खेळाडू आतमध्ये घेऊन येताना यायचंय. आणि धावची चरुबाज गडी जयेश पाटील बॅक टू द पवेलियन. एक नियम आयोजन कमिटीकडून सांगण्यात आलेला आहे, पेनल्टी ते फक्त 13 खेळाडू आतमध्ये येताना नाही, एक खेळाडू कंपल्सरी मॅच स्टार्ट होण्याच्या आधी समालोचन कक्षामध्ये आणि एकच खेळाडू डगआउट मध्ये असणार आहे. आणि पेनल्टी जर का असं नाही घडलं आयोजन कमिटी येत आहेत. चला मागच्या सामन्याची मॅन ऑफ द मॅच द्यायची होती एमसीसी आणि तो सामना झाला एमसीसी कटाई.
बघा उद्यापासून, चला उद्यापासून मॅच स्टार्ट होण्याच्या आधी संघ कोणतं ऑब्जेक्शन घेऊ या ना घेऊ, डायरेक्ट कमिटी ऑब्जेक्शन घेईल पेनल्टीसाठी, आणि डायरेक्ट 2 रनची नाही सर्कल बाउंड्री 3 रनची पेनल्टी असणार आहे. एक कंपल्सरी समालोचन कक्षामध्ये आणि एक खेळाडू कंपल्सरी डगआउट मध्ये. फुल टॉस चेंडू आणि चेंडू पंच नोचा इशारा करून दाखवताना धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या धावून पोहोचले 4, 5 चेंडू 4 धावा. गॅप मध्ये मारण्याचा प्रयत्न आणि धोनी क्षेत्ररक्षक मात्र प्रेक्षक म्हणून उभे मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावून पोहोचली 8. चला मागची मॅच झाली एमसीसी कटई विरुद्ध एमसीसी, त्या मॅचची मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरलाय ओमकार पाटील. ओमकार पाटीलला विनंती असेल मंचाच्या दिशेने मॅन ऑफ द मॅचचे टी शर्ट घालायचं आहे. चला टी शर्ट मिळालेलं आहे. चला गोलंदाजी मारवती हरीश, एक मोठं आव्हान आहे मोरेगाव चॅलेंजर या संघासाठी. एमसीसी काटाई संघ क्षमता आहे लढण्याची आणि लढावं लागणार एक महत्वाची मॅच. फिरून मारण्याचा प्रयत्न रचनात्मक शॉट मैदानाच्या आतमध्ये, एक चांगलं क्षेत्ररक्षण. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पुजलेली आहे 9 धावा. आता काय घडणार आहे मैदानाच्या आतमध्ये, फुस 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 नाग्या फुस नाग्या घुसलाय आणि घुसला घुसला. आता व्हाइट प्लस 4 तब्बल अतिरिक्त 5 धावा ऍड होताना मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्येचा विचार केला धावसंख्या जाऊन पुजले 14 धावा. चांगलं चांगलं क्षेत्ररक्षण होईल यष्टी रक्षक चेंडूवर येताना. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पुजलेली आहे 15. आणि एक एरी धाव्याने संतुष्ट राहावं लागेल. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे 16 धावा. 3 चेंडू 16 स्कोर 16 झाला. तीन चेंडू 16 धावा आणि यश हरीश एक चांगली गोलंदाजी. अनुभव आहे या गोलंदाजाचा विचार केला ना तर अनुभव आहे, एक्सपिरियन्स क्रिकेटच्या पटल्यावरती खूप कामाला येतो एक्सपिरियन्स. आणि यंगस्टर अतुल यंगस्टर खेळाडू होता सागर, एक नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येताना सागर. चला मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार मिळतोय ओम साहेब मनवेलपाडा, ज्यांनी एसपीएलच्या स्पर्धेला सुद्धा रात्री चमकला होता. मग तद्नंतर सभापती चषक तेव्हा सुद्धा रात्री चमकतो, याला दिवसा घेऊन आहे संग्राम एक दिवस. आज सूरज नेमका रात्रीच निघतो असा मॅन ऑफ द मॅचचा मान खेळ होतोय सूरज. सूरजला विनंती असेल मंचावर जाऊन मॅन ऑफ द मॅचचा टी शर्ट घ्यायचा आहे. चला सूरज मॅन ऑफ द मॅचचा मान करी टी शर्ट. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देण्यासाठी मी मंचावरती आमंत्रित करेन धीरेंद्र पाटील सर यांना विनंती असेल. धीरू पाटील यांनी मॅन ऑफ द मॅचचा टी शर्ट देऊन सन्मानित करायचं आहे. जुगल जुगल क्षमा असावी. भूजल आदरणीय मात्रे साहेब यांच्या हस्ते मॅन ऑफ द मॅच टी शर्ट मिळताना क्षमा असावी नाव घेण्यात चूक झाली असेल तर. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावांमध्ये 17 आणि खतरा कुठेतरी मोरेगाव चॅलेंजर फुलटा चेंडू फिरकावून देण्याचा प्रयत्न. एक चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये. जर का डायरेक्ट हिट असते तर कुठेतरी समीकरण चित्र बदललं असतं. डायरेक्ट हिटची ठेस तर कुठेतरी एमसीसी काटाई संघाला पोचली असेल, कारण की मागच्या सामन्यात एक डायरेक्ट हिट लागला मिनेश
गोलंदाजी मारवरती पुन्हा एकदा रिव्हर्सिपचा आडे जोगेत पाटीलला कुठेतरी बांधून ठेवण्याचा प्रयत्न आणि बांधून ठेवलेला आहे. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या 18 धावा. जोगित पाटील आता कुठेतरी म्हणून मारण्याचा प्रयत्न, चेंडू कधी फाईन लेगच्या दिशेने 22 रन ऑन बोर्ड. टॉस नेक्स्ट मॅचचा टॉस. स्वामी समर्थ वर्सेस एमसीसी टॉस झालाय. दोन्ही संघ कर्णधार स्वामी समर्थ विरुद्ध एमसीसीची मॅच आहे. दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती असेल टॉस साठी. एक चांगलं क्षेत्ररक्षण जोगित पाटील, अशक्य असे शक्य करण्याची ताकद आहे, कारण की सामना रंगला मॅच होऊ शकते अजूनही. जोगित पाटीलच्या बॅटवरती स्वतःला भरोसा आहे हे करून दाखवले त्यांनी. आता पंच ढायरी किड आली असते कुठेतरी पंचांकडे दाद मागितली जाते. पंच पंचांचा निर्णय पेंडिंग आहे. सहा चौघे तरी नाही बनणार रोशन, 6-26 ची मॅच आहे. गोलंदाजी मारवरती श्री श्री श्रीकांत येताना दिसतोय. बघा आमचे डीबीएन लाईव्हचे कम्प्युटर मॅन नयन तांडे यांच्या सुद्धा फोकस करायचे. दुपारपासून एकटे कम्प्युटर मॅन बसलेले होते. आपल्या क्षेत्रात कितपत चांगलं करायचं तेवढं चांगलं करून दाखवतात नेहमी असे नयन तांडेल. सभापती स्पर्धा SPL MCC सर्व स्पर्धा कम्प्युटर मॅनची भूमिका निभावतात. सॉफ्टवेअरचं एक आता त्यांना अशी ओळख झालेली आहे ना की अर्ध्या रात्री झोपेतून उठवलं तरी ॲज इट इज कॅल्क्युलेट करू शकतात सर्व. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या 32. चला आकाश जिगरत यांना विनंती असेल एक स्कोरर पाठवायचा या नंतरच्या मॅच साठी. चला MCC काढायचा संघ कुठेतरी आता हसण्याची संधी. एक चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये. चला यानंतर जी मॅच स्वामी समर्थ विरुद्ध MCC संघ. स्टेटच्या दिशेने भिरकावून देण्याचा प्रयत्न. चला स्कोरर पाठवायचा एक स्कोरर.